आंब्याचे आपल्या सर्वांच्या घरी आगमन होण्याची वेळ आलेली आहे। ती म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया। तर या अक्षय तृतीया निमित्त आज मी एक मस्त पक्वान्नांची थाळी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। तर ही रेसिपी किंवा ही थाळीची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर कृतीला सुरुवात करूया। त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर पण करा। थालीची सुरुवात सगळ्यात आधी आपण डाळ भिजवून करणार आहोत। तर सगळ्यात आधी आपल्याला वड्यांसाठी डाळ भिजवायची आहे। तर इथे मी तूर डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे, उडीद डाळ या सगळ्या डाळी मी अर्ध्या वाटी घेतलेल्या आहे, मटकीची डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ या सगळ्या डाळी छान मिक्स करून घ्यायच्या आहे आणि याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। तर इथे मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते। ही डाळ आपली छान स्वच्छ धुवून झालेली आहे। आता यामध्ये आपण पाणी घालून ही 2 ते 3 तास छान भिजत ठेवू। तर आपल्याला डाळ ही सगळ्यात आधी भिजवून घ्यायची आहे आणि आपल्याला 2 तास छान भिजवायची आहे। तोपर्यंत आता आपण इथे आपल्या थालीमधला गोडाचा पदार्थ तयार करून घेऊ। तर इथे आज आपण बनवतोय आंब्याचा रस। तर मी आंब्याचा रस कसा बनवते आज हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे। तर इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही आंबा घेऊ शकता। आता याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा असं थोडा वेळ जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ असं पाण्यात ठेवायचं आहे आणि पाण्यात ठेवल्यानंतर याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं, छान चोळून घ्यायचं आणि या पद्धतीने त्याला आता याला असा शब्द आहे गुलवणे, म्हणजेच हा आंबा छान पूर्ण त्याचं रस पल्प निघाला पाहिजे असं त्याला दाबून आपल्याला याला छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि छान पूर्ण सॉफ्ट करून घ्यायचं आहे आंब्याला। या पद्धतीने आपण सगळे आंबे असेच सॉफ्ट करून घेऊ। हे सगळे आंबे आपले छान गुलवून झाले आहे, हे छान सॉफ्ट झालेले आहे। आता आपण याची जी काय म्हणते त्याला मुकी म्हणजे किंवा ते वरचं जे असतं जिथून आंबा फोडला जातो तिथे काढायचं आणि या पद्धतीने सगळा पल्प एका भांड्यामध्ये काढायचा आहे। तर हे या पद्धतीने आपण सगळं करून घेऊ। या प्रकारे असे आंबा घ्यायचा, त्याला प्रेस करायचं तर त्याच्यातून पूर्ण पल्प हा या पातेल्यामध्ये निघतो। तर अशा प्रकारे आपण सगळ्या आंब्यांचं तसंच करून घेऊ। हे बघा, तुम्ही बघू शकता सगळा पल्प आपला निघालेला आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपले आंब्याचे जे साल आहे त्या सालीमध्ये पण बराच पल्प असतो, तर तो एखाद्या स्पूनच्या सहाय्याने असा कोरून व्यवस्थित हा सगळा पल्प काढून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता याप्रमाणे असं हे आपण सगळ्या आंब्याच्या सालीचे सगळा पूर्ण पल्प काढून घेऊ। हा सगळा पल्प आपण काढून घेतला सालींमधला। आता आपल्याला जे कोय आहे त्या कोयमधलं पण असं पल्प काढून घ्यायचं आहे। तर या पद्धतीने असं हाताने दाबल्यास सगळा पल्प निघून जातो। आता हे तुम्ही चमच्याने पण करू शकता, आता मी इथे हाताने करत आहे। हा पल्प यामध्ये आपण घालून घेऊ आणि हे जे आपण साल आणि कोय जी धुतलेली आहे म्हणजे काढलेली आहे त्याच्यामध्ये पाणी घालून ती पण मस्त धुवून घेऊ, म्हणजे त्यामध्ये पण जो काही रस असेल थोडाफार तो पण निघून जाईल। हे साल आणि कोय छान धुवून झालेले आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये पण किती पल्प निघालाय। आणि यामध्ये आता मी इथे अर्धी वाटी साखर घालत आहे आणि अर्धा चमचा मीठ। मिठाने छान चव येते। तर इथे मी आंबा 1 किलो घेतला होता, तर 1 किलोच्या प्रमाणे किंवा
आंबा जसा गोड आंबट असेल तसं तुम्ही बघून साखर ॲडजस्ट करू शकता. तर इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. आता हे छान मिक्स करू आणि आपल्याला याला मिक्सरमधून काढायचं आहे. तर हे छान मिक्स करून घेऊ आणि हा रस मिक्सरमधून फक्त 2-3 सेकंद ब्लेंड करून याला छान ब्लेंड करून घेऊ. मस्त आपला स्मूथ असा रस तयार झालेला आहे. आता हा रस आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ. यामध्ये तुम्ही दूध पण घालू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दूध आणि वेलची पावडर देखील घालू शकता. इथे मी काही घालत नाही आहे. हा आपला रस तयार आहे. अशी कन्सिस्टन्सी मस्त झालेली आहे. हा फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तोपर्यंत आता इथे आपण पुरी करणार आहोत. तर पुरीसाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा रवा आणि चवीपुरतं मीठ घालून हे पीठ घट्ट मळून घेणार आहे. तर असं हे छान घट्ट मळून घेऊ आणि पाणी आपल्याला नॉर्मल पाण्यानेच हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ छान मळून झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा तेल लावून याला बाजूला ठेवून देऊ आणि हे पीठ छान व्यवस्थित मळून बाजूला ठेवू आणि बाजूला जेव्हा ठेवतो आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, तर हे पीठ कडक होऊ शकते. तर याला आपण बाजूला ठेवून देऊ. आता यानंतर आपल्याला कढी करून घ्यायची आहे. तर कढीसाठी इथे मी 1 वाटी दही घेतलेला आहे आणि अर्धा मोठा चमचा बेसन घालून घ्यायचं आहे. हे घालून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ. आता कढीसाठी इथे मी 1.5 वाटी पाणी वापरणार आहे. तर इथे मी 1.5 वाटी पाणी हे हळूहळू थोडं घालून मिक्स करत हे घालून घेऊ. आणि जर तुम्हाला कढीची कन्सिस्टन्सी जशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हे आता आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याला फोडणी करू. तर फोडणीसाठी इथे मी 1 चमचा तेल घेत आहे. कढीसाठी आपल्याला अगदीच कमी तेल घ्यायचं आहे, खूप तेल घ्यायचं नाही. 1 चमचा तेल. त्यामध्ये सगळ्यात आधी आपण लसूण घालून घेऊ. मी इथे 5-6 पाकळ्या लसूण छान बारीक करून घेतलेला आहे, तो घालत आहे. अर्धा मिनिटानंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. तर मी इथे 1/2 चमचा मोहरी घेतलेली आहे. ही छान तडतडली की यामध्ये नंतर आपण 1/2 चमचा जिरे घालून घेऊ. इथे मी 1 मिरची कट करून घेतली आहे, अशी स्लिट करून घेतली आणि थोडा कढीपत्ता आपण घालून घेऊ. याला 1 मिनिट परतून यामध्ये आपल्याला हिंग घालायचे, चिमूटभर हिंग, 1/2 चमचा हळद. हे घालून नंतर आपण जे बॅटर किंवा जे मिश्रण तयार केलं होतं दही आणि बेसनाचं ते पण यामध्ये घालून घेऊ. हे छान मिक्स करू. यामध्ये आपल्याला पाणी ॲडजस्ट करायचं आहे. मी म्हटलं होतं की पाणी आपल्याला एकाच वेळेस घालायचं नाही आहे, नंतर यामध्ये पाणी घातलं तरीही चालेल. तर मी इथे 1.5 ते 2.25 वाटी पाणी घातलेलं आहे. इथे मी 1.5 चमचा मीठ घालून घेते आणि याला छान उकळी येऊ देते. तर आपल्याला याला छान असं उकळवायचं नाही आहे. एक फक्त बबल आले किंवा थोडं मी तुम्हाला दाखवते या प्रकारे हे झालेलं असेल की आपली कढी तयार आहे. यामध्ये मी 1/2 चमचा साखर देखील घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. याने चव चांगली येते. नाही घालायची असेल तरीही चालणार आहे. या प्रकारे आपली अशी कढी उकळली की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. याला खूप उकळवायचा नाही आहे, नाहीतर आपली कढी फाटू शकते. बस या वेळेस आपण गॅस बंद करायचा. तर आपली कढी तयार आहे. आता थाळीचा आपण दुसरा पदार्थ तयार करून घेऊ. आता आपण इथे बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. तर मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 मीडियम साईजचा कांदा घालून 1 मिनिट परतवून घेऊ. इथे 1 मिनिट झालेलं आहे. यामध्ये आपण 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट किंवा आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. हे छान मिक्स करू.
हे मिक्स करून अर्धा मिनिट मी याला परतवून घेतलं. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. तर मी इथे एक छोटा साईजचा टोमॅटो कट करून असा बारीक कट करून घातलेला आहे. हा पण 1 मिनिट परतवून घेऊ. इथे आपला टोमॅटो पण 1-2 मिनिटं परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ, हळद, तिखट 2 चमचे तिखट घातलेलं आहे आणि 1 चमचा धणे जिरे पूड घालून हे छान मिक्स करून घेऊ आणि अर्धा मिनिट परतवून यामध्ये आपण उकळलेला बटाटा फोडून टाकू, असा कुस्करून टाकून देऊ आणि हे छान मिक्स करून घेऊ. हा बटाटा मी वरण भाताच्या कुकरसोबतच लावलेला आहे, त्यामुळे आपल्या थाळीला जो लागणारा वेळ आहे तो कमी लागतो. तर मग या पद्धतीने स्मार्ट वर्क आपल्याला करायचं आहे. तर जिथे आपण वेळ वाचवू शकतो त्याप्रमाणे आपल्याला ही थाळी तयार करून घ्यायची आहे. तर जेव्हा मी सगळ्यात पहिले कुकर लावून घेतला तेव्हाच मी त्यामध्ये बटाटा पण उकळलेला घातलेला होता. तर इथे मी मीडियम साईजचे 2 बटाटे लावलेले होते. आता हे पण यामध्ये छान मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी घालून हे उकळवून घ्यायचं आहे. आता याला मी थोडं एक वाफ काढून घेते आणि नंतर मग यामध्ये गरम पाणी घालत आहे. मस्त आपला रस्सा तयार आहे. आता याला आपण परत झाकून याला छान उकळी काढून घेऊ आणि इथे तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करू शकता. हे 1 मिनिट परत उकळवून घेतलेलं आहे. आता यामध्ये कसुरी मेथी घालत आहे, ऑप्शनल आहे पण याने टेस्ट छान येते. तर इथे कसुरी मेथी मी अर्धा चमचा घातलेला आहे आणि परत याला एक छान उकळी येऊ देते. ही बघू शकता तुम्ही आपली बटाट्याची भाजी तयार आहे. यावर फक्त कोथिंबीर घालायची बाकी आहे आणि यामध्ये थोडा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर तो गरम मसाला घालून घेऊ आणि कोथिंबीर सगळ्यात शेवटी घालू किंवा जेव्हा आपण थाळी सर्व करू. ही भाजी आपली तयार आहे. आता आपण याला बाजूला ठेवून देऊ आणि आपल्या थाळीचा नेक्स्ट पदार्थ किंवा पुढचा पदार्थ तयार करू. आता आपण करणार आहोत वडे. तर वड्यासाठीची जी डाळ आहे तर ती मी डाळ भिजत जी आपली झालेली होती ती 2-3 तास छान भिजलेली आहे आणि याला आपण निथळत ठेवली होती 15 ते 20 मिनिटं असं मोकळं करून निथळत ठेवलेली होती, म्हणजे आपल्याला याच्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता आपल्याला याला बारीक करायचं आहे. तर असं हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. हे बघा तुम्ही बघू शकता याप्रमाणे अशी बारीक करून घ्यायची आहे. छान बारीक झाली पाहिजे, अगदीच बारीक नको, थोडीशी ओबडधोबड राहिली तरी चालेल. ही आपण आता एका भांड्यात काढून घेऊ. आता या डाळीमध्ये आपल्याला सीझनिंग करायचे आणि थोडे काही मसाले घालायचे. तर इथे मी 1 मीडियम साईजचा कांदा बारीक करून घेतलेला आहे तो घातला. 2-3 मिरच्या छान बारीक चिरून घातलेल्या आहे. बारीक चिरलेली 4-5 कढीपत्त्याची पानं, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर याने रंग छान येईल, 1 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा ओवा असा क्रश करून घालू, 2 चमचे तीळ. हे आपल्याला याच्यामध्ये मीठ जे आहे ते सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी तेलाचं जे काम आहे तर सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये पुऱ्या तळून घेऊ. जर बाकी तळलं किंवा वडे तळले तर तेल कसं तिखट होईल आणि त्याचा रंग बदलेल, तर पुऱ्यांना पण चांगला रंग येणार नाही. म्हणून आपण काय करायचं आहे, पहिले पुऱ्या तळून घ्यायचे आहे, पापड तळून घ्यायचे आहे, कुरडी पापड, आणि त्यानंतर आपल्याला वडे तळायचे. तर इथे मी पुरी करण्यासाठी असे छोटे गोळे तयार केलेले आहे. लिंबाच्या साईजसारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आणि आपल्याला हे आता माझ्याकडे ही मशीन आहे याच्याने मी प्रेस करून घेते. जर अशी मशीन नसेल तर तुम्ही लाटूही शकता आणि लाटताना शक्यतो पीठ लावू नका, तेलाचा वापर करा आणि तेलाने लाटा, म्हणजे आपलं तेल खराब होणार नाही. तर या पद्धतीने मी हे प्रेस करून घेते आणि प्रेस करताना थोडं तेल लावलं तर चांगलं, म्हणजे ते चिटकणार नाही.
ही मस्त आपली पुरी तयार झालेली आहे। आता आपण याला तळून घेऊ। तुम्ही बघू शकता किती छान मस्त पुरी वरती आलेली आहे आणि मस्त टम्म फुगलेली आहे। आपल्याला पुरी तळताना तेल मीडियम ठेवायचं आहे, आधी गरम करायचं, व्यवस्थित छान गरम असायला पाहिजे आणि मग मीडियम गॅसवर आपण पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे, पुऱ्या तळून घ्यायच्या आहे। मस्त याप्रमाणे आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊ। त्यानंतर नागलीचा पापड तळून घेऊ। तुम्ही बघू शकता किती छान मस्त हा नागलीचा पापड तळला जातोय। पूर्ण कढई आपल्याला कमी पडते असा हा नागलीचा पापड मस्त फुलला आहे। त्यानंतर कुरडई देखील तळून घेऊ। कुरडई पण मस्त तेलात छान फुटलेली आहे आणि अगदी मस्त फुललेली आहे। आपली इथे वड्याची तयारी झालेली होती। आता यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे, मिक्स करायचं आणि याचे वडे तयार करून घ्यायचे आहे। यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालायचं विसरली होती, तर यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेते आणि छान मिक्स करून याचे वडे तयार करून घेऊ। या पद्धतीने असे बाकीचे वडे पण तयार करून घेऊ आणि हे वडे तळून घेऊ। याप्रमाणे इतके वडे मी तयार करून घेतलेले आहे आणि बाकीचे आपण नंतर तयार करून घेऊ। आता इथे वडे तळताना गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आणि तेल पण मीडियम हॉट ठेवायला पाहिजे। तेलामध्ये वडे टाकल्यानंतर लगेच त्याला पलटवायचं नाही, थोडा वेळ 1 मिनिटाने त्याला पलटवायचं, म्हणजे हे छान सेट होणार आणि तुटणार पण नाही। हे मीडियम गॅसवर दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस तळून झालेले आहे। आता आपण याला काढून घेऊ। आपल्या थाळीचे सगळे पदार्थ झालेले आहे। आता आपण ही थाळी मस्त सर्व करायला घेऊ। तर इथे मी भात ठेवलेला आहे, वरण भात केला होता, भात ठेवलेला आहे, त्यावर वरण, त्यानंतर इथे आपण बटाट्याची भाजी जी केली होती ती ठेवू, कढी, मस्त गरमागरम कढी, आंब्याचा रस, पुरी, वडे, पापड, नागलीचा पापड आणि कुरडी। तर ही आपली अक्षय तृतीया स्पेशल थाळी तयार आहे। यावर थोडी कोथिंबीर घालू आणि या थाळीचा आस्वाद घेऊ। चला, तर ही मस्त थाळी आपली तयार झालेली आहे। आता ही थाळी फक्त अक्षय तृतीयेसाठी नाही तर आणखी काही सणांसाठी ही थाळी आपण तयार करू शकतो। तर ही थाळी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।